नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपले स्वागत आहे. सर्दी, खोकला, कफ हे लहान मुलांमध्ये नेहमी दिसून येणारे सामान्य आजार आहेत. हवामान किंवा वातावरण बदलाबरोबर बऱ्याच लहान मुलांना सहजासहजी सर्दी, कफ, खोकला, ताप याचा त्रास होतो. बदलतं वातावरण, पाणी बदल, ॲलर्जी, इन्फेक्शन, हवामानातील बदल यामुळे काही मुले सहज आजारांना बळी पडतात. आपण सर्दी, कफ, खोकला बरा करण्यासाठी काही घरगुती उपाय करू शकतो. लहान मुलांना कफ आणि सर्दी, कफ आणि खोकला, कफ आणि ताप, कफ आणि घशातील इन्फेक्शन असे आजार दिसतात. मुलांना जर हे त्रास खूप जास्ती प्रमाणात होत असतील तर त्यासाठी फक्त घरगुती उपायांवर न थांबता त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. सर्दी, कफ, खोकला असे आजार बरे करण्यासाठी शरीरात उष्णता निर्माण करण्याची आवश्यकता असते. त्यामुळे आहारात मध, हळद, सुंठ, अद्रक, जायफळ, काही मसाले आवर्जून घ्या. सुजान संगोपन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सर्व उपयुक्त व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. सर्दी, कफ, खोकला बरा करण्यासाठी काही उपाय. मधाचा चहा. 1 कप कोमट पाणी, 1 चमचा मध, अर्धा चमचा अद्रकाचा रस आणि 2 ते 3 तुळशीचे पाणी हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून 2 वेळी मुलांना अवश्य द्या. यानेही सर्दी, कफ, खोकल्याला फरक पडतो. परंतु मध हा अतिशय गरम पाण्यात कधीही घालू नका. मधाचे सेवन नेहमी कोमट किंवा थंड पदार्थांमध्ये करा. सामान्य तापमानाच्या पदार्थांमध्ये करा. अद्रक. अर्धा चमचा अद्रक किसून किंवा अद्रकाचा रस गुळामध्ये मिसळून 3 वेळा मुलांना द्या. अद्रकाचा छोटा तुकडा मीठ किंवा साखर लावून खाल्ल्याने घशातील इन्फेक्शन, खोकला, कफ कमी होतो. कोमट दुधात अद्रकचा रस आणि हळद घालून पिल्यानेही फायदा होतो. 1 कप पाण्यात अद्रकाचा किस आणि मिरी उकळून पिल्यानेही कफ लवकर मोकळा होतो. सुंठ. कोमट दुधात सुंठ आणि गूळ घालून घेतल्याने कफ कमी होण्यासाठी मदत होते. मध आणि सुंठीची पूड एकत्र करून घेतल्याने सर्दी, कफ, खोकला कमी होण्यास मदत होते. सुंठ, मध आणि तुळशीच्या पानांचा काढा घेतल्यानेही कफ खूप कमी होतो. जायफळ, वेलची, केशर हे तीनही घटक कफावर खूप प्रभावी ठरतात. जायफळ, वेलची आणि केशर पूड दुधात घालून घेतल्याने सर्दी, कफावर गुणकारी ठरते. मुलांना दररोज दुधामध्ये ही पूड दिल्याने चव तर वाढते, सोबत त्याचे भरपूर फायदेही होतात. हळद आणि दूध. गरम दुधात किसलेला अद्रक, साखर, 2 ते 3 लवंगा आणि पाव चमचा हळद घालून पिल्याने कफ, सर्दी, खोकला कमी होतो. कोमट दुधात मध आणि हळद घालून पिल्याने कफ लवकर मोकळा होतो. सुंठ आणि हळद दुधामध्ये घालून घेणे खूप लाभकारी ठरतं. कोमट पाणी. सर्दी, कफ असेल तर दिवसभर पिण्यासाठी कोमट पाणी वापरावे. कोमट पाण्यात हळद, सुंठ आणि मध घालून पिल्याने कफ कमी होतो. 1 ग्लास पाण्यात 2 ते 3 मिरी उकळून पिल्यानेही लाभ झालेला दिसतो. कोमट पाण्यामुळे घशातील इन्फेक्शनही कमी होऊन गरम पाण्यामध्ये थोडंसं विक्स टाकून वाफ दिल्याने कफ लवकर कमी होतो. तसेच सर्दीने कोंदलेले नाक देखील मोकळं होतं. सुती कपड्यात ओव्याची पुरचुंडी बांधून शेकल्याने कफ कमी व्हायला मदत होते. पाठ, छाती, घसा, कपाळावर विक्स लावून थोडा वेळ पांघरून घेऊन झोपवल्याने सर्दी, कफ, खोकला कमी होण्यासाठी मदत होते. आहारात पुदिना, अननस, डाळिंब, गूळ, मध, काही मसाले हे देखील सर्दी आणि कफासाठी खूप प्रभावी ठरतात. या घरगुती उपायांनी 2-3 दिवसात आपण पूर्णपणे सर्दी, कफ, खोकला कमी करू शकतो. परंतु पहिल्या दिवशी काही फरक जाणवला नाही किंवा त्रास वाढलेला दिसला तर तात्काळ बाळाला डॉक्टरांच्या सल्ल्याने औषधोपचार चालू करा. हे झाले कफ कमी करण्याचे उपाय. परंतु कफाचा त्रास होऊ नये म्हणून देखील आपण दररोजच्या दिनक्रमात काही गोष्टींचा अवलंब करू शकतो. लहान मुलांना दररोज सुवर्णजल आणि सुवर्ण उगाळा दिल्याने खूप फायदा होतो. सुवर्णजल आणि सुवर्ण उगाळा कसा तयार करावा याच्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मुलांच्या दररोजच्या आहारात ड्रायफ्रूटचा समावेश नक्की करा.
मुलांना दररोज दुधामध्ये जायफळ आणि वेलची आणि केशर घालून दूध प्यायला द्या. तसेच दुधामध्ये सुंठ आणि हळद घालून देण्याने खूप लाभ होतो. मुलांच्या आहारात काही मसाल्यांचा देखील समावेश करा. हा मसाला कसा तयार करावा याची पाककृतीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मुलांना दररोज प्राणायाम करण्यानेही फायदा होतो. मुलांच्या दररोजच्या आहारात भरपूर भाज्या, फळे, कडधान्य, दूध यांचा समावेश नक्की करा. दररोजच्या आहारात गूळ, मध, लिंबू, आवळा, दही, भरपूर पाणी नक्की घ्या. काही योगासने आणि प्राणायामाने देखील सर्दी आणि कफाचा त्रास कमी होण्यासाठी मदत होते. रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी यासाठीचा व्हिडिओ आपण या चॅनलवर पाहू शकता. याची देखील लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.